स्टार्ट केलं आहे. दिस इज बेसिकली फॉर द नेव्ही वीक ॲक्टिव्हिटीज. आणि आज कारगिल विजय दिवस या ऑकेजनवरती आम्ही वेगवेगळ्या स्कूल्समध्ये जाऊन स्टुडंट्सना आमच्या नेव्हल लाईफ आणि हाऊ टू एंटर नेव्ही त्याच्याबद्दल सांगत असतो. सो एस्पेशली द न्यू गव्हर्नमेंट स्कीम विच हॅज स्टार्टेड, दॅट इज अग्निपथ स्कीम. त्याच्याबद्दल आम्ही आज स्टुडंट्सना माहिती दिली आणि वी एनकरेज देम टू जॉईन इंडियन नेव्ही. आणि अग्निवीरबद्दल अग्निवीर स्कीम जी नवीन गव्हर्नमेंटने चालू केली आहे त्याच्याबद्दल आम्ही सगळे डिटेल्स दिले त्यांना. बेसिकली द स्कीम इज 17 yearsपासनं यू कॅन स्टार्ट अप्लाईंग अँड जॉईन द इंडियन नेव्ही अँड सर्व फॉर 4 years. आणि जर इफ यू वॉन्ट टू सर्व मोर, so 25% of the strength can continue. Otherwise, you are free to go and join other job opportunities in civil world. So it is a very good scheme, and we gathered here for disseminating information about that. सर, त्याच्या संदर्भात जे फॉर्म्स लागतात किंवा त्याच्या संदर्भात ॲडमिशन घ्यायचं जर झालं तर कसं काय करायचं? सो इंडियन नेव्हीची एक वेबसाईट आहे, joinindiannavy.gov.in. ह्याच्यावरती टाईम टू टाईम नेव्ही सगळे नवीन रूल्स अँड रेग्युलेशन्स प्लस फॉर्म्स हे अपलोड करत असते. सो आय रिक्वेस्ट एनीबडी इज इंटरेस्टेड इन जॉईनिंग नेव्ही, प्लीज फॉलो दिस वेबसाईट अँड ऑल द एलिजिबिलिटी क्रायटेरिया फॉर्म्स आर अवेलेबल देअर. आणि या स्कीमला ऑनलाईनच अप्लाय करू शकता. सगळं करस्पॉन्डन्स लेटर्स वगैरे सगळं ऑनलाईन येणार. सर, याच्या व्यतिरिक्त हायर सेकंडरी किंवा कॉलेज याच्या संदर्भात आहे का? हायर सेकंडरीचे भरपूर स्कूल्स आहेत जे 10th नंतर तुम्हाला ट्रेन करतात फॉर NDA अँड बेसिकली फॉर सर्व्हिसेस. सो देर आर स्कूल्स, वेरियस स्कूल्स विच प्रोवाइड ट्रेनिंग फॉर दीज ॲक्टिव्हिटीज अँड दॅट इज ऑल्सो अन ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल. एक्सप्रेस करणं खूप मुश्किल आहे, पण इट्स ऑल अबाउट फिलिंग्स. आणि जी मूवी आम्ही स्टार्टिंगला बघितली ती मूवी टू रिमेंबर दोज मार्टियर्स itself set all the feelings. So in fact I have been fortunate that one of the martyrs was my NDA squadron type. So those memories will always be etched in our heart. 21-22 वर्षाचा जो कालखंड असतो मुलांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि अशा वेळेला त्यांना योग्य मार्गदर्शन करणं हे आपल्या सगळ्या शिक्षकांचं कर्तव्य आहे. तसेच हा जो कार्यक्रम इथं आणून जो शाळेचे आपले मॅनेजमेंट आहेत, तसेच शिक्षक आहेत आणि स्पेशली कमांडर सर अभय सर आहेत, त्यांनी जी अचूक जी माहिती दिली त्या विद्यार्थ्यांना पुढच्या जीवनात पुरेपूर अशी फायदेशीर आहे. आणि सगळ्या विद्यार्थ्याने याचा फायदा घेऊन आपल्या देशासाठी 4 वर्ष दिले तर मोठं काम या देशाचं किंबहुना आपलं होऊ शकतं.